आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. करवले गावाच्या जागेत मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंड देवनार प्रकल्पात कचऱ्यावर प्रक्रिया करून निर्माण होणार वेस्टेज करवले गावात मुंबई महानगरपालिका टाकणार आहे. या प्रकल्पासाठी मुंबई महानगरपालिकेला आणि अंबरनाथ तहसीलदारांना 31 जानेवारीपर्यंत जागा ताब्यात घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. त्यानुसार आज तहसीलदार आणि मुंबई महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या उपस्थित सर्व बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. ही कारवाई योग्य नसून आम्ही न्यायालयात दाद मागणार असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. मुळात करवले डम्पिंग ग्राउंडचा जो विषय आहे हा नोव्हेंबरमध्ये अस्तित्वात आला. त्याच्या अगोदर करवले तालुका अंबरनाथ इथला जो डम्पिंगचा प्रश्न आहे तो अस्तित्वात नव्हता. मुळात जो मुंबईमध्ये देवनार आणि मुलुंडचा डम्पिंग ग्राउंड आहे त्यांचा तो वाद आहे आणि त्या बाबतीत मुंबई हायकोर्टामध्ये PIL दाखल झाली होती 2009 मध्ये आणि त्याचा तो जो आदेश आहे तो ती जी PIL आहे ती अजून निकाली निघालेली नाही, ती अजून पेंडिंग आहे. आणि मुंबई हायकोर्टाने डिसेंबरमध्ये शासनाला आणि अपील ज्यांनी केलं त्यांना दोघांनाही ॲफिडेव्हिट दाखल करायला सांगितलं होतं. कुठल्याही प्रकारची इन्क्रोचमेंट करण्याचा आदेश मुंबई हायकोर्टाचा नसताना देखील हे जे मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी आहेत हे अरेरावीपणाने बेकायदेशीरपणाने हुकुमशाही पद्धतीने व राजकीय मोठ्या नेत्यांच्या दबावाखाली येऊन हा जो परिसर आहे हा कब्जे वहिवाटीत घेण्याचा प्रयत्न करतात. मुळात आता यांचं असं म्हणणं आहे की हा जो पूर्ण जो प्रकल्प आहे हा 90 एकरवरती आहे, परंतु आणि 30 एकर आम्हाला ताब्यात घेण्यासाठी हायकोर्टाने सांगितलेलं आहे, परंतु 30 एकर कुठली जागा पूर्वेची पश्चिम उत्तर दक्षिण किंवा मध्य भागाची असं कुठल्याही नकाशामध्ये उल्लेख केलेला नाही. शिवाय तो नकाशा मुंबई हायकोर्टामधून अप्रूव्हल करून घेतलेला नाही, त्याच्यावरती कुठल्याही न्यायाधीशांची कायदेशीर सही नसताना बेकायदेशीरपणे इथल्या लोकांना त्रास देऊन हा जो ही जी जागा आहे ही कब्जे वहिवाटीत घेण्याचा प्रयत्न करतात. मुळात ही जागा ही गुरुचरण आहे. गुरुचरण ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायतीची जागा असते, त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा काही एक अधिकार नसतो. ती जागा वापरण्याचा अधिकार फक्त ग्रामपंचायतीला असतो, स्थानिक स्वराज्य संस्थेला असतो. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचं म्हणजेच ग्रामपंचायतीची कुठलीही संमती न घेता कुठलाही ठराव न घेता शासनाने हा बेकायदेशीर निर्णय घेतलेला आहे जो चुकीचा आहे आणि त्याचाच आम्ही निषेध करतो. नक्की करवले गाव कोणतं, ठाणे जिल्ह्यातले की रायगड जिल्ह्यातला? तिथेही मुद्दा आहे की जो देवनारचा प्रकल्प होता आणि मुलुंड डम्पिंगचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प त्या प्रकल्पाबाबत PIL दाखल झाली होती आणि त्यावेळेस पनवेलच्या इथं जे करवले बुद्रुक आहे ते गाव डम्पिंग ग्राउंडसाठी सँक्शन झालेलं होतं. परंतु आता करवले बुद्रुक आणि तालुका अंबरनाथ याच्यामध्ये गफलत करून राजकीय पक्षाचे जे मंत्री आहेत त्यांनी ते करवले की हे करवले हे कुठेही मेन्शन न करता आणि शिवाय माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामध्येही तसा उल्लेख नसताना जबरदस्तीने या अंबरनाथ तालुक्यातल्या करवल्या गावावरती ही अवकाळा त्यांनी आणून ठेवलेली आहे. हे असले प्रकार इथं घडायला लागलेत जे बेकायदेशीर आहे. करवले डम्पिंग प्रश्नी मुंबई महानगरपालिकेच्या कचऱ्याला विरोध करणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष असून ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी देखील या आदिवासींची भेट घेतली होती. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रकल्प ग्रामस्थांसोबत असल्याचे मनसेने जाहीर केले. आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी पण या गावाला भेट दिलेली. मनसेची तर स्ट्रॉंग या विरोधातच भूमिका आहे. या गावामध्ये म्हणजे मुंबईचा कचरा आलाच नाही पाहिजे.
इथे बाजूलाच पर्यटन स्थळ आहे मलंगड, आणि मलंगडच्या पायथ्याशी आणि शेजारी एवढं मोठं समजा डम्पिंग ग्राउंड होत असेल मुंबईचं, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना विरोध करेल. आणि आता ते कोर्टामध्ये त्यांचा पाठपुराव चालूच आहे गाववाल्यांचा, त्यांच्या गाववाल्यांबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आज 2 दिवसाचे वेळ मागतात त्या गाववाले किंवा इकडचं आपलं सगळं सामान काढू द्या, आम्ही स्वतःहून सहयोग करतो, तरी पण हे लोक काय ऐकत नाही. स्वतःचाच पोस्टपॉटा वापरून गाववाल्यांवरती हे लोक खूप मोठ्या प्रमाणात हुकुमशाहीप्रमाणे अन्याय करतात. न्यायालयाच्या आदेशाने सुरू असलेल्या कारवाई स्थानिकांना विश्वासात घेणे सुद्धा गरजेचे आहे. आधीच या परिसरातील शेतकरी सरकार विरोधात प्रचंड संतप्त झाले आहेत, त्यामुळे पुन्हा दुसरी नेवाळी करण्याचे संकेत देखील स्थानिकांनी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बाचाबाचीत दिले आहेत, त्यामुळे चर्चेने मार्ग सोडवणे जास्त गरजेचे आहे. शुभम साळुंकेसह ऋषिकेश देवकाते, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.